हे जरा बघा, तुम्ही कोणाला माहीत असेल तर सांगा बाबा आम्हाला. रंग बघा किती छान. आणि आता हे थोडंसं वरून तूप म्हणजेच घी. आपली कोशिंबीर तयार. साधी. शेरू, हा टप कोणी पाडला? शेरू हे उचल. वातावरण बघा बाहेरचं कसं ते ढगाळ वातावरण आहे एकदम. आणि माझे बघा कपडे वगैरे मी आत्ता धुवून टाकले, म्हणजे हातानेच धुतले. फक्त स्पिन करायला मी मशीनमध्ये टाकले होते. म्हणजे सगळं घरातलं काम ओके झालेलं आहे. इथे माझं थोडंसं काम आहे. काम म्हणजे आपल्याला पुदिना तयार झाला का ते बघायचं आहे, पण ते मी कुणालच्या बाबांना शोधते. ते कुठे गेलेत, घरात पण नाही आहेत. कुठे काय माहिती. मागच्या साईडला बघते. आत्तासा कुठेतरी वारा सुटला आहे, काय माहीत कुठे गेले. काय बोलले पण नाही मला. ते तिकडे ना काकड्या बघायला जाणार होते बघा त्या साईडला. तिथे त्यांनी बिया टाकल्या होत्या. तर काल त्यांना माहिती पडलं की तिथे काकडी म्हणजे दिसली त्यांना धरलेली. मला वाटतं तिकडंच असतील. जाऊन बघूया आपण. कशी झाली बाहेर. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि कुणालच्या बाबा दिसलेले आहेत समोर आहेत, तिथे बागेमध्ये ना काकड्या काढतात. वाघ्या शेरू झोपलेले आहेत. नाही नाही आवाज आला म्हणजे आता उठलेत ते, म्हणून तुम्हाला दाखवलं नाही. नंतरला बाहेर आले ना का तुम्हाला मी दाखवते. तर आज आहे ना असं छानसं असं काहीतरी खायची इच्छा झालेली आहे, कारण बरेच दिवस घरामध्ये चांगलं असं काही बनलेलं नाही आहे ना, त्याच्यामुळे आज बनवणार आहे. आणि 1-2 वस्तू हव्यात त्या घेणार आपल्या गार्डनमधल्या. झाला आहे पुदिना बघितला. काकडी काढतात कुणालच्या बाबा कोशिंबीर बनवायला. आणि बघू दुसरं काहीतरी 1-2 वस्तू टॅमॅटो वगैरे पण तयार झालं ते काढून घेऊया, ते पण आपल्याला उपयोगी पडतील. आणि वातावरण तुम्हाला सांगते इतकं खराब आहे ना आजचं. खूप गरम होते सकाळपासून. हां खूप असं दमट असतं ना तसं वातावरण आहे. म्हणजे आम्हाला असं वाटलं की पाऊस पडतो काय, पाऊस पडतो काय. म्हणजे जर असं फक्त नावाला ना थोडासा फक्त हलकीशी एक सर पण नाही म्हणणार मी, असं पडून गेलं. आणि अजूनच गरमी वाढलेली आहे. एकदम बेकार वातावरण आहे. म्हणजे आळस भरतो ना अंगामध्ये असं वातावरण आहे आज गावचं. आणि मला वाटत नाही आता पाऊस पडेल, म्हणजे भरलेला आहे पण पाऊस पडेल असं काही वाटत नाही आहे. जाम गरमी होते. तर इथे थोडासा ना पुदिना काढून घेते आणि एक झटपट रेसिपी तुमच्याशी शेअर करते. नॉनव्हेज रेसिपी आहे, म्हणजे त्यांना ना खायची इच्छा झाली कुणालच्या बाबांना. ते कालपासून म्हणतात बनव काहीतरी चांगलं. तर चला बनवूया. हा बघा बारीक बारीक पाऊस आहे ना सुरू झाला. तुमच्याशी बोलायला घेतलं मगाशी आणि चालू झाला. मग आतमध्ये घरात गेली. मग हाय पुदिना आहे. थोडासा पुदिना आपल्याला हवा आहे. मिरच्या काढल्या. बस झालं, थोडासा भेटला तरी खूप आहे. बारीक बारीक हे मोठेवाला फूट बारीक नको, हा मोठा असं झाला ना. हां वरचीच पानं आहे मध्ये. हा बघा. आणि ह्या बघा शिमला मिरची. मिरच्या मस्त आल्यात ना. हां काढून घेऊया. पाऊस पण आला. हे कसलं रोप आहे काय माहिती पडलं काय बघ. ते मला वाटतं हेच आहे. कसलं? सब्जा. तुला दाखवायचं पण राहून गेलं ना. वासच काय मस्त आहे त्याचं. काय माहिती कसलं आहे ते. हे बघा, हे जरा बघा, तुम्ही कोणाला माहीत असेल तर सांगा बाबा आम्हाला. हां असंच वाटतं ना. हे बघा तुळशीचं बियाणं कसं येतं तसंच आलेलं आहे. सुगंध इतका छान आहे ना, खूप मस्त सुगंध यायचा. सब्जा इथे कोण टाकला पण. अरे आपण खातो कधी पडलं असेल तर. हां काय माहीत नाही तेच. लय गरम होते, खूप गरमी होते. अरे बापरे, हा बघ पाऊस पडतो. बागू झोप काढून उठलाय आताच. तू तर तुझी तर लई फटके दिली. बघा हा भांडतोय आमच्याशी बघा. बादला कोणी बाबा दम देतो. चला बस झाला. चला आपलं काम बाकी आहे. चला खेळा. चला तिकडे सोडा. चला मला. हा बघा हे असा उभा राहतो. तर इथे बघा मी जेवणाची तयारी सुरू केलेली आहे. म्हणजे बिर्याणी बनवते मी, झटपट बिर्याणी. हे टॅमॅटो चिरून ठेवलेत. ही आलं लसूणची पेस्ट आहे. ह्याच्यामध्ये आहे दही. हा बघा हा इतका पुदिना आपण काढला आहे. बस झाला इतका, भरपूर आहे. आणि हे तांदूळ बासमती भिजत घातलेत. आणि हे बघा हे चिकनला मॅरिनेशन करून ठेवलं आहे. म्हणजे आलं लसूण 1 मिनटं मी जरा बाहेर काढते. आलं लसूण मिरची तिखट मसाला बिर्याणीचा मसाला असं सगळं टाकून ते मॅरिनेशन करून ठेवलं आहे.
आणि इथे कांदा चिरतात कुणालच्या बाबा, ते बघा कटिंग कटिंग कटिंग. बाबा ते बघा कटिंग कटिंग कटिंग. बारीक लागतो ना चिरलेला कांदा ग्रेव्हीसाठी, म्हणून मग ते मला अशी मदत करून देतात. आणि कोशिंबीर पण ना, कचुंबर पण बनवायचं ना. कचुंबर नाही, कोशिंबीर. कोशिंबीर यस. आणि जोडीला हा बघा शेरू कसा झोपलाय. कांदा कटिंग कांदा कटिंग. इथे कुकर पण लावून झालाय, म्हणजे भागे आणि शेरू यांच्यासाठी भात, कारण त्यांना जास्त तिखट असं आम्ही देत नाही. चला म्हणजे थोडीशी तयारी झालेली आहे, आता झटपट फोडणी घालून घेऊया. गॅसवरती कढई ठेवली आणि त्या कढईमध्ये मी तेल आणि घी म्हणजेच तूप दोन्हीला एकत्र केलं आहे. हे जरा चांगलं ना गरम होऊ दे. हे बघा चांगलं गरम झालं आहे आपलं तेल पण आणि घी पण. आता ह्यात टाकते तमालपत्र, आणि तमालपत्र टाकून गेलं थोडंसं जिरं टाकते. आवाज नको करू. बघा आता हे झालं का ह्यात टाकते हा कांदा चिरलेला, म्हणजे ग्रेव्ही चांगली असेल ना की आपली बिर्याणी छान बनते. बघा हे आलं लसूण आणि जी पेस्ट चांगलं जरा लाल करून घेऊया आपण. हा बघा कांदा ना आता लाल होत आला आहे. आता आपण त्यात टाकूया सर्व मसाले. तर तिखट मसाला मॅरिनेशनमध्ये पण टाकलेला आहे, त्याच्यामुळे त्या अंदाजानेच मी इथं मसाला टाकणार. तिखट मसाला, परत बिर्याणीचा मसाला तो पण आपल्या चवीप्रमाणे टाकायचा. हळद टाकायची थोडीशी, आता हळद टाकते. आता मी जे टाकते मीठ. आता मॅरिनेशनमध्ये पण मीठ टाकलेलं आहे, त्याच्यामुळे इथे मीठ थोडंसं मी प्रमाणात टाकणं म्हणजे व्यवस्थित असं. आता जरा मिक्स करून घेऊया, रंग जरा छान येतो ना. आत्ता त्यात आपण टॉमॅटो टाकूया. हे 1.5 ते 2 टॉमॅटो आहेत, म्हणजे मीडियम साईजमध्ये. ग्रेव्ही छान असेल ना तर बिर्याणी आपली छान होते. आता हे जरा असे व्यवस्थित परतून घेऊया. आणि आता परतून झालं जरासं, आता मी त्यात टाकते दही. दही टाकून झाल्यावर चांगलं असं तेल सुटेपर्यंत आपल्याला ना परतून घ्यायचे. रंग बघा किती छान. हे बघा किती मस्त असं तेल सुटून बघा आलेलं आहे. आत्ता मी ह्यात टाकते पुदिना. पुदिनाची जी टेस्ट असते ना बिर्याणीमध्ये एक नंबर लागते. आता की नाही माझ्याकडे कोथिंबीर नाही आहे, पण कोथिंबीर पण टाकायची, पण जी टेस्ट पुदिना बिर्याणीला आणून देते मस्त, खूप छान लागतं. चला आता हे असं झालं व्यवस्थित सगळं. जरा हे बघा कसं तेल सुटले. आता ह्यात टाकते मी चिकन जे आपण मॅरिनेशन करून ठेवलं होतं, आणि एक 2-3 मिनटं असं व्यवस्थित जरा परतून घेऊया. गॅस फास्ट करूया, आणि मग त्यात टाकायचं पाणी. म्हणजे जितके आपण तांदूळ घेतलेले आहेत ना त्याच्या डबल पाणी आपण टाकायचं. हे जरा चांगलं जरा ना मिक्स होऊ दे. बघा मस्त असं परतून झालेलं आहे. आत्ता यात टाकूया पाणी. आता सर्व जी भांडी होती ना ज्यात सगळं लागलं होतं, म्हणजे टमॅटो कांदा वगैरे ते सगळं मी असं धुवून घेतलं आहे. आणि बघा तेच पाणी मी आता टाकते याच्यामध्ये. म्हणजे मसाले वगैरे सगळे चिपकलेले असतात ना भांड्यांना. आता हे एक 5 ते 7 मिनटं, म्हणजे उकळी आल्यानंतर 5 ते 7 मिनटं झाकण ठेवून हे छानपैकी असं शिजवून घेणार, आणि मग त्यात आपण टाकायचे तांदूळ. आता ह्याच्यावर टाकते झाकण मी. हे बघा शिजू द्या आता. हे बघा आता 5-7 मिनटानंतर ना झाकण काढते. हा मस्त बघा सुगंध इतका छान सुटलाय ना. हे बरोबर आहे व्यवस्थित एकदम. आत्ता ह्यात मी टाकते हे तांदूळ भिजवलेल्या. आता हे किती 2 वाट्या तांदूळ आहेत. हे सगळे जे तांदूळ आता चिपकलेत ना डब्याला ते पण मी काढून घेते. आता इथे मी गॅस स्लो करते, आणि स्लो गॅसवरती झाकण ठेवून हे शिजून घ्यायचं. हे बघा सर्व तांदूळ ना काढले आहे मी डब्यातले आणि टाकले. आणि आता हे थोडंसं वरून तूप म्हणजेच घी असं वरून थोडंसं टाकलं ना की खूप छान चवीला. तूप नसेल ना तर अमूल बटर बघा असतं ते टाकायचं, एकदम भारी लागतं चवीमध्ये. आता मिक्स करायची गरज नाही, हे वरच राहू दे. आत्ता ह्याच्यात आपण झाकण लावूया, आणि आता स्लो गॅसवरती एक 5 ते 7 मिनटामध्ये शिजून जाणार. तर बिर्याणी की नाही आपली शिजते तोपर्यंत कोशिंबीर बनवून घेऊया. म्हणजे हे सगळं बघा कटिंग केलं आहे, पुरणच्या बाबांनी कटिंग केलं आहे ते. त्यात टाकते थोडंसं मीठ,
आणि हा लिंबू. बस 2 वस्तू. आता दही पण आहे, दही टाकू शकते, पण कुणालच्या बाबांना ना दहीवाले कोशिंबीर आवडत नाही, त्याच्यामुळे नाही टाकणार मग मी. नाही तर दहीवाली कोशिंबीर पण खूप छान लागते. झालं आता हे मिक्स केलं का आपली कोशिंबीर तयार, साधी सिंपल. आता नाही मी झाकून ठेवते असेल ना. आता काय चाललंय, हा बघा हा बघा हा बघा, तो टप पाडून तो बाहेर बघा निघून गेलेला आहे शेरू. हां, आणि हा बघा कसा उभा आहे. हा बघा वाघ्या. हा हे असे आहेत, हे दिसतात तसे नाही, हे जाम मस्तीखोर आहेत ना. चला भूक लागली ना, दोघांना भूक लागली. आता ऐकलं का, ह्या दोघांना जेवायला दे पहिला. नाही केलंय मी, थंड झालं त्यांचं. तो बघ काय खातो, गवत खातो वाटतं. तो बघ शेरू गवत खातो. शेरू हा टप कोणी पाडला, शेरू हे उचल. शेरू गवत खातोय, गवत. काय काढतो काय पण तिथे भाजी वाटतं का तर तयार झालं, तिथे काढता येते. कुठलं रान. हां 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 हां. चला आता करायची साफसफाई. बघूया 1-2 दिवसामध्ये सुरुवात करायची. खूप आळस झाला आता, करतो थोडं, पण हे मागच्या साईडचं राहिलेलं आहे. शेरूला राहू द्या जरा वेळ बाहेर, ऐकलं का. त्याला बाहेरच राहू दे थोडा, तो गवत खातो ना, खाऊ दे. इथे मात्र हे झालं ना, वाघ्याला जरा त्रास होतोय. वाघ्या त्याला पण बाहेर जायचं, पण त्यांना जेवायला देते. चला जेवायला, चला वाघू. ए वाघुडी बघ ऐकतोय का, बघा जायला बघतोय बाहेर. चला जेवायला, चल भूक लागली ना तुला, तर जेवायला देते. चल कपडा खोललास ना. बघा आपली बिर्याणी जरा मिक्स करायला लागेल. हे कपडा घे, गरम असेल. आज कुणालचे बाबा वाढतायत ते. पकडू मी एका हाताने. नको ते सरकते म्हणजे खाली लादी आहे ना. नाही मी खाली स्टँड ठेवलाय. स्टँड ठेवलंय. आणि भाग्या शेरू ते नाही जेवून झाले तर. हा बघा हा शेरू इथे बसलाय, आळस काढतोय बघा. पण त्यांचे बाऊल बघा इथे ठेवलेले आहेत, कारण ते आता आम्ही खायला बसणं म्हणजे थोडं तरी त्यांना द्यावं लागणार. एक घास सवय आहे ती रोजची. भाग्या कुठे गेला, भाग्या पाठीमागे वाटतं, पाठच्या पडवीत. बस झालं वाडा. आता हे बघा अशी वाफ निघते, गरम गरम एकदम गरम गरम. ही आपली कोशिंबीर फ्रेश. दही टाकायला लावतं ना तुला हवं तर घे, म्हणूनच मी नाही टाकलं दही. मग वाढ. आता झाली मिक्स. इन्स्टंट बिर्याणी झटपट. पटापट खा, पटापट बनवा आणि पटापट खा. बस आता ह्याच्यात वाढ. जमते का वाढायला. का नाही जमणार, कधी वाढत नाही ना, म्हणून. जास्त नका, थोडेसे तळ. बस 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 हां बस. कोशिंबीर थोडीशी जमली ना. जमलं. हे आता आम्ही की नाही जास्त बनवले, म्हणजे 2 टायमाची एकदम बनवून ठेवलेली आहे, त्याच्यामुळे संध्याकाळी बरं पडेल. मग टेन्शन नाही संध्याकाळचं. हे बघा ही अशी मस्त अशी बिर्याणी आपली तयार झाली. आणि आता कुणालच्या बा खाऊन बघते आणि सांगतील कसे झाले. काय सांगतील, रोज खातो आम्ही, चांगलीच ते. पण तरी पण प्रत्येक वेळेला ते आपण जेव्हा बनवतो ना, तेव्हा असं हे असतं ना मनामध्ये, कसे झाले काय माहिती. नेहमीच आहे कोणता पण पदार्थ असू द्या. हा बघा वाघ्या पण आलाय. मनामध्ये एक असतं बाबा कसे झाले. प्रत्येक वेळेला टेस्ट बदली होते. उत्तम झाले, छान चांगले झाले ना. चला मी पण आता टेस्ट करून बघते. आम्ही आता चाललो आहे जरा संध्याकाळचा राऊंड मारायला. आणि भाग्या शेरू पण इथेच असतील ना खेळत. किती वाजता गेले ते. आता 5:30. हां म्हणजे अर्धा 1 तास झाला. दोघंजण खेळायला गेलेत, अजून काय आले नाहीत, येतील. वातावरण बघ कसं ढगाळ आहे. पावसाळी वातावरण, थंडी खराब वातावरण आहे. पण हे सकाळी गरम वाटत होतं, आता थंडी वाटते. आजार पण घेऊन येणारं वातावरण. पक्ष्यांचा आवाज बघा.
आता एक अर्धा तास जरा एक राऊंड मारतो आणि मग घरी जातो, कारण लाईट नसल्यामुळे घरात बसून तरी म्हटलं काय करणार त्या अंधारामध्ये, त्याच्यामुळे मग बाहेर पडलो. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच संपवते. आवडला असेल जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.